फॉर्मली चालूच नाही करत आम्ही हा शो. जसं जिथून गप्पा चालू होतील तिथून सुरू होतो आणि एक कलाकार म्हणून जो एक आणखीन आपण एक थोडासा त्याच्याही पलीकडे जाऊन काही गोष्टींवर बोलतो जे की पॉलिटिकली इनकरेक्ट असू शकतं. तर ते बोलताना नाही, मी माझी भूमिका मांडताना किंवा मी एखादी गोष्ट सांगताना मी नफ्या तोट्याचा विचार करून नाही बोलत. पण मला एक गोष्ट माहिती असते की मी जे सांगतोय ते हिताचं आहे. मला एक तर समजलेलं, मला एक तर उमजलेलं, मला कोणीतरी सांगितलेलं आणि त्या गोष्टींचा त्याचा एक ॲनालिसिस करून लोकांसमोर मांडताना मला विश्वास असतो मी जे बोलतोय ते बरोबर बोलतोय. कसं आहे, अश्लील बोलणे पण ते ह्युमरसली आलं, तुम्ही त्याला क्वेश्चन कसं देताय त्याच्यावरती ती गोष्ट अवलंबून आहे. डिझायनिंग काय त्याचं. हां, म्हणजे आता उदाहरणार्थ आपण समजा पुलंचं घेऊया, बरोबर आहे. तर ते जे घर बघायला येतात ते हे आमचं सगळं ऑटोमॅटिक आहे, हे पण ऑटोमॅटिक आहे, हे पण ऑटोमॅटिक आहे. तर ते संडास दाखवतात. तेव्हा पुढं म्हणतात की इथे पण ऑटोमॅटिक होतं का कुंथावं लागतं कळलं का. तर ती गोष्ट तुम्ही कशा प्रकारे मांडतात तो जर सेन्स नसेल तर मला असं वाटतं की तुम्ही मग वाह्यात लेवलला जाता. हे खरं एक खोटं आहे. पुन्हा आमच्यासाठी किस्साच आहे तो की ते छमछम करता हे ये शब्द नाहीत माझे, शब्द नाही नाहीत नाही चाल ते चाल नाही, ती एक जस्ट हिंट होती त्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये. बरोबर. ती मग मी अजय आणि अतुलला ऐकलं. त्यामुळे हे सगळे किस्से ऐकलेले असतात. म्हणून मला असं वाटतं की कलाकार म्हणून म्हणजे एक काय मी व्यक्त होण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काय नुसतं राजकारण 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 करत गेलात ना तर नुसत्याच त्यांच्याकडनं ती अपॉर्च्युनिटी मिस झाली किंवा ते त्याच्यातनं गेले तर ते वेडे होतात. कारण ते दिवसभर 24 तास राजकारण राजकारण, दुसरं काही अंगच नसतं ना. काही वाचन नसतं, नाटकाकडे बघण्याचा दृष्टिकोन नसतो, चित्रपट पाहत नसता, इतर काही त्यांना आवडीनिवडी नसतात वगैरे. ते राजकारण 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 ते वेडे होतात. आपण असे कित्येक जण बघितलेले आहेत की त्यांना दुसरं काही नसतंच आणि मग काही अगदीच मूडभरवरती येतात, बाकीचे सगळे खाली जातात. राजकारण एका बाजूला, परंतु तुम्हाला एक वेगळं काही अंग असलं पाहिजे. तुम्हाला काही आवडीनिवडी, तुमच्या काही हॉबीज असल्या पाहिजेत किंवा चित्रपट पाहणं एक गोष्ट आहे किंवा नाटकाला जाणं एक गोष्ट आहे. नाट्यक्षेत्र, चित्रपट क्षेत्रातली माणसं असतात, त्यांच्यावर तुमचे मैत्रीपूर्ण संबंध पाहिजेत, गप्पा मारल्या पाहिजेत, समोरच्यांकडनं काही ऐकलं पाहिजे, नवीन काही तुम्हाला लोक जर सांगत असतील तर तुम्ही त्या गोष्ट घेतली पाहिजे, स्वीकारली पाहिजे. अशा अनेक गोष्टी असतात ना ज्याच्यापासून अनेक राजकारणातले लोक हे बंद होऊन जातात. म्हणजे आता उदाहरणार्थ मी आता साधी गोष्ट सांगायचं झालं तर उद्या दिदी असतील, लता दिदी असतील किंवा आशाताई असतील किंवा सचिन असेल, या सगळ्यांचे माझे जे घनिष्ठ संबंध हे काय राजकारणातच झालेले नाहीत ना. कलासक्ती आहे. दिदी माझ्याशी जर समजा मी नुसतं राजकारण बोलत असतो, दिदी मला बसवलं तरी असतं का बाजूला. बरोबर. आमची जुनी गाणी, त्या गाण्यांमधले काही काही गोष्टी, मग इतर मी माझ्याकडनं काही मिळायचं, त्यांच्याकडनं तर प्रचंड मला मिळायचं, आशातही आहेत. सो त्यांनाही समजलं पाहिजे ना की ह्याच्याकडे काहीतरी आहे, तर ते गप्पा मारतील ना तुमच्याशी. आणि ती गोष्ट तुमच्या आवडीची पाहिजे. आवड होत नसतात त्या गोष्टी. तुम्हाला त्याच्यामध्ये रस असेल, आवड असेल तर तुम्ही गप्पा मारू शकता समोरच्यांबरोबर. तुमचं शिक्षण अप्लाइड आर्ट्समधनं आहे. मी पण अप्लाइड आर्टिस्ट आहे आणि मी इंटरव्ह्यू बघितलं की तुम्ही आर्ट जॉईन का केलं. तुम्ही म्हणालात की मला अभ्यास करायला कंटाळा आला, म्हणून मी कंटाळा नाही, मला आवडायचंच नाही. आवडायचंच नाही. ते सेम आहे. मला वाटतं 90% आमच्यासारखी मुलं आहेत जी आर्टमध्ये येतात त्यांना अभ्यास समजतच मला कळतच नाही की जीजे स्कूल ऑफ आर्ट जर समजा नसतं तर मी काय केलं असतं. सेम सर. म्हणजे IT आहे डायरेक्ट, सेम. लेथ मशीन, प्लंबर, फिटर वगैरे IT आहे, दुसरं काहीच नाही. सर मला तेच आहे हा प्रश्न माझा. अप्लाइड आर्ट्स तुम्ही चूज का केलं? अप्लाइड आर्ट चूज करण्याचं कारण म्हणजे माझ्या आधी तिथे उद्धव गेला होता आणि माझं सगळं बालपण, सगळ्याच गोष्टी कलानगरमध्ये गेल्यात. बरोबर. कलानगर नावच कलानगर आहे. त्याच्यात कलेच्या घरामध्येच मी होतो. माझे वडील असतील, माझे बाळासाहेब अर्थातच. त्याच्यामुळे ते अंग होतच पहिल्यापासून. त्याच्यामुळे त्याच्या मार्गाने जायचं असेल तर ते जे आहे ना की तुमच्या आवडीचं काम तुम्ही करत असाल तर तुम्हाला ते काम वाटत नाही. तशी गोष्ट आहे ना ती, की माझ्या आवडीची गोष्ट आहे जर समजा ड्रॉइंग, आणि त्याच्यामध्ये जर समजा मला काहीतरी शिकायला मिळत असेल तर ती जास्ती चांगली गोष्ट आहे.
मग फाईन आर्ट्स नाही, अप्लाइड आर्ट्स? मला असं वाटतं कदाचित मी आमच्याकडे जी कलानगरमध्ये जी मंडळी सगळी होती ती सगळी अप्लाइड आर्टला गेली होती. अच्छा, ओके. आणि माहीत नाही म्हणजे मी फाईन आर्टला का आलो आणि अप्लाइडला का नाही कारण गेलो. फाईन आर्ट पूर्ण म्हणजे मी जेव्हा मला कळलं, म्हणजे मला फाईन आर्ट्स बद्दल मी जेव्हा आईला म्हणाल की मला फाईन आर्ट्स करायचं, आई म्हणाले काय तू झोला घेऊन फिरणार का अप्लाइड आर्ट्स मध्ये? दिस स्ट्रेट होतं वाक्य. ते म्हणजे अप्लाइड आर्ट्स मध्ये ऍटलीस्ट तू ऍडव्हर्टायझिंग मध्ये काम करशील, तुला पगार मिळेल, हे मिळेल. तो माझा विचार नव्हता, पण मला कालांतराने मला काही गोष्टी ज्या अप्लाइडमध्ये शिकलो त्याचा ऍडव्हर्टायझिंग या दृष्टिकोनातनं मला पॉलिटिकली पण उपयोग झाला. तेच मला तिकडेच मला असं यायचं होतं पॉलिटिकली पण उपयोग झाला त्याचा. की आपण अप्लाइड आर्ट्स मध्ये शिकतो की हुज अ टार्गेट ऑडियन्स, त्याचं प्रपोजिशन काय काय त्याला केलं पाहिजे, त्याचा उपयोग झाला ना पुढे. उपयोग होतो त्याचा. आणि तुमच्या म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वभाव आणि या सगळ्या डिझायनिंग मध्ये पण इन्व्हॉल्ड असता, म्हणजे कारण का तुमच्या सगळ्यामध्ये एक डिझायनिंग दिसतं. मी चमचे बघितले तुमच्या घरातले. घरातले मी ते चमच्याचं कौतुक केलं की काय चमचा आहे घरातला. की ते सुद्धा राजकारणाच्या घरातला चमचा पण चांगला असू शकतो. पण कलेवर प्रभाव जास्त बाळासाहेबांचा आहे, वडिलांचा आहे, दोघांचाही. आणि कारण तुमच्या वडिलांचं आणि तुमच्या नात्याविषयी फार मुलाखती ऐकल्या नाही आहेत सगळेजण, कारण ते पॉलिटिकलच सगळेजण विचार करतात म्हणून. काय काय प्रकारचं नातं होतं, किती संवाद, किती? माझे वडील, ज्याला आपण एक मराठीत फार एक छान शब्द आहे सडाफटिंग ज्याला म्हणतो ना, सडाफटिंगचा अर्थ की त्याला परवा नसलेला. बेधडक. नाही, परवाच नाही म्हणजे त्यांना त्यांचा ॲक्च्युअली तुम्ही बघायला गेलात त्या माणसाने त्यांचं म्युझिक करिअर, म्युझिक वगैरे सगळं केलं, पण म्युझिक करिअर खऱ्या अर्थाने जर ते एका त्याच लाईनीत असते तर ते खूप मोठे झाले असते. कारण टॅलेंट पूर्ण भरलेलं म्हणजे माझ्या वडिलांमध्ये ज्या प्रकारचं टॅलेंट होतं, उत्तम व्यंगचित्र, उत्तम ऑइल पेंटिंग, उत्तम संगीत, चांगलं भाषेवरती प्रभुत्व, म्हणजे तुम्ही इंग्रजी, हिंदी, उर्दू, मराठी सगळ्याचं व्याकरण, होमिओपॅथीबद्दलचा अभ्यास, तुम्ही म्हणाल क्युरियस माणूस पूर्ण. आणि मग बाळासाहेब, शिवसेना, मग मुखपत्र, मार्मिक, ते सांभाळण्यात परत त्यांचा वेळ खूप काळ गेला. ते वाचलंय खूप सगळं गेलं. पण कोणी समजा बाळासाहेबांना सांगा आणि मला ह्या पदावर आणा, मला तिकीट, यायचं नाही घरात. मी काही गोष्टी सांगणार नाही त्याला. आणि ह्या गोष्टींचा बाळासाहेबांनी आदर होता. भाऊ आहे पण ह्या माणूस कधीच कुठच्या गोष्टींचा इंटरफेरन्स कधी केला नाही कुठच्याच बाबतीत. त्यांना आपण म्हणतो ना काही पडलेच नव्हतं. तुम्ही हा स्वभाव अरे भयंकर तुम्हीच करता की असं मला पण असं म्हणजे वडिलांसारखं जे होतं असं नाही, तुमच्यात ते असावं लागतं. कळलं का? तुम्हाला हे आणता येत नाही. पण आता तुम्ही बोलता बोलता असं म्हटलात की त्यांनी संगीत जर का, कारण मी 2-3 गाणी ऐकलेत जी काही ऑनलाईन आहेत ती अप्रतिम आहेत. आणि मी तेही एक वाचलं होतं कुठे की रफी साहेबांना त्यांनी 14 गाणी केली आहेत. आणि सुरुवातीच्या खूप काळ त्यांनी एकत्र, रफी साहेबांनी मराठीत गायले फक्त माझ्या वडिलांकडे. हो. सो ते म्हणजे, आणि आपल्याला हेही ऐकलंय आम्ही की जर का ते ह्या सगळ्या ह्याच्यात व्यस्त झाले नसते कामामध्ये, शिवसेनेच्या आणि मार्मिकच्या, तर ते खूप उत्तम संगीतकार. तसंच आम्ही तुमच्याबद्दल सिनेमाच्या बाबत ऐकलंय, सिनेमावर प्रचंड प्रेम आहे असं ऐकलंय तुम्ही. माझं कुठच्याही क्रिएटिव्ह गोष्टीवरती प्रेम आहे. कुठचंही क्रिएशन, म्हणजे तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या सगळ्याचा एक जरा डॉट जोडतो थोडेसे. मी पक्षाचं नाव ठेवताना पण नवनिर्माण ठेवलं. कळलं का? सो ती नवनिर्माण ही गोष्ट, सो कुठचंही क्रिएशन, काहीतरी नवीन काहीतरी गोष्ट, कोणत्याही प्रकारची क्रिएटिव्हिटी मला ही आकर्षित करते. सर तुम्ही म्युझियम्स आणि ह्यांना व्हिजिट करता जर कुठे बाहेर फिरायला गेलात तर? कुठलं रेकमेंडेशन एखादं? मला असं वाटतं लूरच्या पलीकडे काही पाहू नये लोकांनी. सगळे पाहण्यासारखं दुसरं काही उलट नाही, म्हणजे आहेत खूप गोष्टी आहेत. हो नाही, कारण टेट मॉडर्न पण प्रचंड आहेत तशा. काय लूरबद्दल एक आम्हाला खास करून आकर्षण एवढंच की ज्या वयामध्ये आम्ही शिक्षण चालू होतं त्यावेळेला, जेव्हा हिस्ट्री ऑफ आर्ट ज्यावेळेला आम्ही शिकत होतो, त्याच्यामध्ये जे लूरचे सगळे संदर्भ त्याच्यामध्ये आहेत ना, बरोबर, ते ज्यावेळेला प्रत्यक्ष पाहायला गेलो मी त्यावेळेला माझ्याकडे वेळ नव्हता. माझे एक मित्र बोलले की आपण इथे आलोय, कारण मला मी पॅरिसला फार अगदी कमी वेळ होतो,
समोरच होतं लूर. तर तो मला बोला किमान मोनालिसा तरी बघून या. म्हणून मी गेलो तिकडे तर तिकडे ते चायनीज जॅपनीज लोक स्वतःच्या डोळ्यांनी काही पाहतच नाहीत पाहिजे, सतत कॅमेऱ्याने बघत असत. असते स्क्रीन असते. तर ते फडक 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 चालू होतं. लांबून पाहिलं मी, पण त्याच्या बरोबर त्यावेळेला पोझिशनला मी असं उलटा फिरलो. मी म्हटलं ते ठीक आहे, एक मोनालिसा एवढंच. छोटंसंच पेंटिंग. उलटा फिरलो आणि समोरच्या वॉलवरती लास्ट सफरचं पेंटिंग होतं. हो, ते बघत बसलो होतो मी. आपल्याकडे आर्टिस्ट होऊन गेले हो. की ते चुकीच्या देशात जन्माला आले. हो. पण सर, जेव्हा तुम्ही ते पेंटिंग बघितलं, काय असतं फिलिंग एखाद्या पेंटिंगला बघणं? म्हणजे सामान्य माणसाला ते कधी कळत नाही की नक्की पेंटिंगमध्ये काय बघायचं असतं. ते कसं आहे, तुम्ही वेगवेगळ्या अँगलने बघत असता ना सगळं. हा. आता उदाहरणार्थ तुम्ही अॅनाटॉमीने पाहत असता, तुम्ही कलर स्कीमने पाहत असता, तुम्ही कलर बॅलन्सने बघत असता, तुम्ही त्याच्या पर्स्पेक्टिव्ह पाहत असता. त्यातला एक जो पुढे बसलेला जो आहे त्याचा एक पाय आहे, तुम्हाला वाटतं तो पेंटिंगच्या बाहेर आलाय. हो. की त्यांची एक्सप्रेशन्स असतात त्याच्यामध्ये डेप्थ असते. एक मागचा त्या काळात केलेल्या गोष्टी आहेत ना त्या. हो. काय आहे, त्यांची पेंटिंग्स ती खूप प्रभावित करणारी आहेतच. त्यांचे जे पुतळे आहेत अॅनाटॉमी आणि ते एका दगडातले होतो. आणि मार्बलमध्ये तुमच्या मार्बलमध्ये चुण्या दिसतात पायावर, तुम्ही घातलेल्या सगळी कपड्यांच्या. बोटं बिटं वगैरे सगळी बघितल्यानंतर त्याचे विलक्षणच असतं. तुम्ही जेव्हा तुम्ही कॅरिकेचर आणि इलस्ट्रेशन करता, ओके, आणि मी पण त्या फील्डमध्ये असं म्हणून मला ते पुढे जाणवतं की जेव्हा मी फोटोग्राफी करतो त्यात मी लाईट आणि गोष्टी ऑब्झर्व करत असतो. पण जेव्हा आपण कॅरिकेचर करतो तेव्हा आपल्याकडे ऑब्झर्वेशन स्किल्स डबल होतात, कारण आपल्याला बारकाईने बघायचे आहेत गोष्टींना. सो तुमचा तो जो प्रॅक्टिस होती कॅरिकेचरशी, ती तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा लोक दिसतात तुम्हाला, तर तुम्हाला त्या गोष्टी दिसतात का त्यांच्या, की हे आहे ते आहे? मला चेहराच डिस्टॉर्ट होऊन येतो, त्याच्यामुळे तसं दिसायलाच लागतं. ते चेहऱ्यातलं व्यंग हे दिसायलाच लागतं ते. आणि मग काय होतं त्या नुसतं तेवढंच नाही होत, मग ते एखाद्या माणसामधले तुम्हाला काही काही बारीक बारीक, आता कालच कोणतरी एक पत्रकार आली होती इथे, 7-8 जण बसले होते, पण ती एवढंच फक्त करत होती, खरंय खरंय. बरं, ती कशाला खरं एवढंच फक्त करत होती, म्हणजे काय? तर ते तुम्हाला ते पटकन त्या गोष्टी तुम्ही हेरता पण त्याच्यातल्या. आणि गंमत आहे. हां, सो ह्याच्या गमतीवरनंच ह्युमर किती इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये, अरे प्रचंड. आणि का असला पाहिजे? का असला पाहिजे? नाही तर काय, ते दगडामध्ये आणि तुमच्यात काय फरक राहिला? आयुष्य कशाला म्हणतो आपण? फक्त ह्युमर समजला पण पाहिजे समोरच्याला. कित्येकदा आम्हाला ह्युमर आमच्यावरतीच करावा लागतो. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर, मी आत्ता मध्ये ते ऐकत नाही येत ना. हां, नाही, आता मी कॅनडाला गेलो होतो. आता त्या परदेशी जातो त्याच वेळेला मला ते पहिलं ते त्या गोष्टींचं एक हे झालेलं असतं, ते टॉयलेटचं, त्या बाटल्या घेऊन फिरणं आणि ते सगळं ते विचित्र असतं सगळं. जिथे सर्वाधिक पाण्याचा साठा आहे तिथे कागदाने पुसतात, आणि इथे आमच्याकडे 800 फूट खाली पाणी चाललंय, तर आम्ही आपले धो धुतोय. आमचं काय सार विरोधाभास मला कळलं नाही याच्या मागचा. तर मी त्या सगळ्या अख्ख्या कॅनडाच्या ह्याच्यातनं जाऊन मी जेव्हा परत US ला मी आलो, लॉस एंजलिसला, तर मी हॉटेलमध्ये बेडरूममध्ये आलो, रूममध्ये आलो, माझ्या बाथरूममध्ये गेलो, आणि त्या बाथरूममध्ये मी त्या कमोडच्या बाजूला तो जेट स्प्रे बघितला. मी म्हटलं माझ्या ढोंगणाने हंबरडा फोडला. कळलं का? आनंदाने. आता प्रश्न असा आहे ना की आता हा ह्युमर तुम्ही कशा अंगाने देताय, की तो तुम्हाला वल्गर, खालच्या थराचा असा वाटून चालणार नाही ना. त्याच्यामधनं लोकांनी एन्जॉय केला पाहिजे तुमचं ह्युमर. म्हणजे खूप लोकांना ह्युमर म्हणजे इन्सल्टिंग वाटतो. नाही, इन्सल्टिंग करतात, पण म्हणजे वर्मी लागावा असं पण काही लोकांना वाटतं की त्याच्यात ह्युमर नसतो, ते टॉन्ट असतो. हां, म्हणजे त्याला ते अरे मी जस्ट जोकिंगली बोललो. जस्ट जोकिंगली नाही बोलला तू तुझ्या मनातलं सगळं बाहेर काढलं. कळलं का? हां, म्हणजे ते काही लोक जे असतात ना, दारू प्यायल्यानंतर दुसऱ्याची भेटतात नाही का, रात्री भरपूर बोललेले असतात काहीतरी, आणि मग सकाळी म्हणतात अरे सॉरी यार, ते दारूच्या ह्याच्यात सगळं झालं. अरे त्या दारूच्या नशेमध्ये
घरी आईवरती किंवा बहिणीवरती हात टाकशील? नाही ना. तिकडे कळतं नाही ही आई आहे, ही बहीण आहे, म्हणजे कॉन्शियस आहे ना तुझं जागं. खोटं नको सांगूस. तुझ्या मनातलं दारूचा आधार घेऊन बोललायस. पेंटर्स आहेत फेमस. म्हणजे मला आता ह्युमर म्हणून बघितलं, मला एक नॉर्मन रॉकवेल, अरे बरं का, व्हॉट अ मॅन. तर त्या नॉर्मन रॉकवेलनचं एक फार अप्रतिम पेंटिंग आहे. एका शहरामधलं, जसं राजाबाई टॉवर कसं, पण ते खूपच मोठं आहे राजाबाई टॉवर, पण त्या टाईपचं एक घड्याळ आहे त्या शहरातलं. आता त्या शहरातलं ते घड्याळ, लोक ते घड्याळ बघतात ना, बरोबर की नाही. ते घड्याळ दुरुस्त करणारा एक माणूस तिथे आहे, जो घड्याळ दुरुस्त करतोय आणि स्वतःचा घड्याळ बघून तो टायमिंग लावतोय. ओके, म्हणजे अख्खं शहर ह्याच्या टायमिंग प्रमाणे चाललंय. काय माहिती आहे मला, होईल होईल. तर ते मला पेंटिंग, मला त्यांचं ह्युमर लेवलवरती फार अप्रतिम वाटतं की लोक त्याचं घड्याळ, तो घड्याळ तपासतोय, तो घड्याळ लावतोय आणि लोक त्याचं घड्याळ बघतोय. आता पण इथे एक ते ह्युमरसच झालं की तेवढ्यात तुम्हाला बायकोनी पण घड्याळच दाखवलं मला. खाण्यावरनं पण, कारण आता आमचे आत गप्पा चालल्या होत्या, तुम्ही परदेशात गेला की खूप तिथलं स्थानिक खाऊ बघता, म्हणजे असं तिथलं खावं असं तुमचं म्हणणं असतं. खाण्यावर प्रेम आहे प्रचंड. हो हो, असावंच ना. तर मी तुम्हाला सांगतो ना, मला मागे एकदा आमचे नितीन सरदेसाई आहेत, त्यांच्याशीच बोलणं चाललं होतं. त्यांच्या सुनेची आजी, हां, त्यांनी एक पुस्तक लिहिलं. पुस्तकाचं शीर्षक होतं काय असतं. तर मित्र मला म्हणाला आहे की त्याची प्रस्तावना तुम्ही द्या. तर मी म्हटलं की मी काय प्रस्तावना लिहित नाही. म्हटलं काय सध्या काय झालंय, जातीबद्दल अभिमान सोडून दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेष वाढायला लागलाय. आणि असल्या या काय म्हणू आपण त्याला, खरकट्याच म्हणू, घाळड्या अशा विचारांमध्ये आपण काहीतरी एखादी गोष्ट चांगली करायला जावं, लोकांनी काहीतरी म्हणावं. त्यापेक्षा मी म्हटलं की तुम्हाला मी दुसऱ्या कोणाकडनं तरी करू. नाही म्हणा, तुमच्याकडनंच पाहिजे. लिहून दिली. आणि मी त्यांना त्या प्रस्तावनेतच मी म्हटलं होतं की मला सगळ्यात आवडणारी प्रत्येक जातीमधली जर कुठची गोष्ट असेल तर ती आहे खाद्य संस्कृती, जी प्रत्येक जातीतली उत्कृष्टच आहे. आणि मग त्याचा शेवट मी असा केला होता की आज ह्या आजींनी हे पुस्तक काय असतं, त्याचा इतिहास, त्याचं खाद्य संस्कृती, काय त्याचे व्रतवैकल्य, काय बाकी सगळ्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत, असं ज्या वेळेला एक आजी करते, माझं असं मत आहे प्रत्येक जातीतल्या प्रत्येक आजीने असं पुस्तक केलं पाहिजे, तर आपली संस्कृती काय आहे ही कायमस्वरूपी टिकेल. तर इतिहास किती महत्त्वाचा वाटतो आपल्याला? इतिहासाची काय गरज असते? आता ती काल्पनिक गोष्ट असेल कदाचित, मला माहिती नाही. त्याला इतिहासाचा काय पुरावा आहे ह्याची पण मला काही कल्पना नाही, परंतु गोष्ट म्हणून छान आहे ती. काय पण म्हणा, मराठेशाही सगळं इथून ज्याला पेशवे आणि सगळे गेले पानिपतावरती, त्यावेळेला म्हणे लांब एक त्यावेळेला ही गोष्ट असायची की त्यांचा कुठे एक सेनापती किंवा कुठेतरी माणूस जाऊन समोरच्याची ताकद बघून यायचं. ही गोष्ट होती आणि ती असणार. तर म्हणे मराठा सैन्य जिकडे येऊन विस्तारलं होतं, थांबले होते, लांबून कुठून तरी अब्दालीने ती गोष्ट पाहायची ठरवली आणि म्हणून तो अब्दाली गेला. संध्याकाळची वेळ होती, त्याने ते अख्खं सैन्य पसरलेलं सगळं बघितलं आणि पसरलेल्या त्या सैन्यामधनं वेगवेगळ्या ठिकाणून धूर येत होते. जवळच्या माणसाला विचारले, धूर कसलेत? ते म्हणजे त्यांचं ते अन्न शिजवत आहेत. ते म्हणजे ठीक आहे, पण वेगवेगळे धूर काय आहेत? तर ते बोलले ते त्यांच्या वेगवेगळ्या जातीप्रमाणे ते वेगवेगळं त्यांचं अन्न तिकडे बनतात. तेव्हा अब्दालीने त्यांना टाळी दिली. बोलले आपण जिंकलो. बोलले जे एकत्र जेवू शकत नाहीत ना, ते एकत्र लढू नाही शकत. हे घडलंय नाही घडलंय मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की इतिहासातनं बोध हा घ्यायचा असतो किंवा ऐतिहासिक दंतकथांमधनं बोध हा घ्यायचा असतो की जे एक प्रकारचं जीवू शकत नाही, ते एक प्रकारचा विचार नाही करू शकत.
तुमचा इतिहासावर एवढा भर आहे, तर जर का 3 पुस्तकं सांगायची असतील कुठल्याही नवीन मुलाला, जर का जर तरुण महाराष्ट्रात जे आपले आहेत इतिहासात उतरायचं असेल की ही पुस्तकं इथून तर सुरुवात करा, ही बेसिक इथून ही तर सुरुवात वाचलीच कर. पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही पहिल्यांदा छत्रपती वाचले पाहिजे. पण कोणाचे कोणाची? बाबासाहेब पुरंदरेंची वाचा, तुम्ही गजाननराव मेहेंदळेंची वाचा, तुम्हाला कादंबरी आवडत असेल तुम्ही रणजित देसाईंची वाचा. कुठूनही पहिल्यांदा ती पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या. कळलं का? आणि शाळेतला इतिहास नाही या रघुनाथ पुस्तकात. सरकारांचं तुम्ही औरंगजेब वाचा, कोणाचं सर रघुनाथ सरकारांचं हां औरंगजेब वाचा. तो माणूस समजल्यावर तुम्हाला आपला राजा किती मोठा होता हे कळेल. बरोबर, ते पण गरजेचं आहे. कळलं का? तर ही मला असं वाटतं की मराठी भाषेवरती तुम्ही विचार केला पाहिजे. आता मी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय झालं? बरोबर. म्हणजे आज ती परंपरा केरळमध्ये आहे. मी अनेकांना सांगितलं, आता तुमच्या माध्यमातून अनेक लोक ज्यावेळेला हे पोचेल माझं म्हणणं, अनेकांनी यावं. माझी इच्छा आहे हे करायचं की मराठी साहित्य हे इतर भाषेत गेलं पाहिजे आणि इतर साहित्य हे मला असं वाटतं मराठी भाषेत झालं पाहिजे. या प्रकारची सांस्कृतिक चळवळ केरळामध्ये राबवली जाते, बंगालमध्ये राबवली जाते. आपल्याकडे काय नाही राबवली जाते. एवढी साहित्यिक परंपरा असलेलं महाराष्ट्र, तिथेच आपण तिकडेच चालू आहे आपलं. कारण सर मला असं वाटतं कुठेतरी आपण तुम्ही जे म्हणताय जे मराठीचं काम काय असलं पाहिजे की इतर गोष्टीचं नॉलेज आणि आपलं जे जुनं नॉलेज आहे मराठीत लिहिलं ते बाहेर आलं पाहिजे, पण त्याच्याकडे कुठे दुर्लक्ष होऊन आपण लक्ष फक्त मराठी बोलण्यावरती जातो. याचं कारण मी तुम्हाला सांगू का? ही खालून कुठची गोष्ट वर नाही जात. ज्याला आपण सरकार म्हणतो ना, या सरकारची ही जबाबदारी असते. आणि याच्यामध्ये राजकारण नाही आणत आहे, पण ह्याच्यामध्ये कोणतेही राजकीय पक्ष असू देत, मला असं वाटतं हित महाराष्ट्राचं पाहिलं पाहिजे. आपली जर समजा लोक चुकत असतील, आपल्या पक्षातली लोक चुकत असतील, चुकीची वागत असतील, थांबवले पाहिजेत. तुमची राजकीय वाद असतील, राजकीय भांडणं असतील, पण त्याच्यामध्ये मला असं वाटतं महाराष्ट्र मागे नाही पडतं का? मग कारण तो एकदा मागे पडला की तुमच्याकडे काही उरत पण नाही हो. आणि ह्या सगळ्या गोष्टीला हे सगळं बिघडलं हे गेल्या 7-8-10 वर्षात बिघडलं. आणि ह्या सगळ्या बिघडवण्याच्या सगळ्या प्रक्रियेला कारणीभूत फक्त 2च जण आहेत, एक टेलिव्हिजन चॅनल्स आणि हा सोशल मीडिया. मलाही व्यक्त व्हायचंय, हो ना, व्यक्त. अक्कल आहे का? काही यायचं, काही बोलायचं, काही त्याला संदर्भ नाही, काही नाही, मागचा पुढचा विचार नाही. बस मला दाखवतात ना, लोक मला ओळखायला लागलेत ना याच्यामुळे, बस वाटेल ते बोला. पण सर लोक पण बघतायत ना. मी तेच सांगतो ना तुम्हाला, लोक बघतात नाही. तुमच्या समोर आल्यावर तुम्ही काय करणार? प्रत्यक्ष समोर आलं तर कानफाडात तरी मारता येईल. सगळ्या बाजूने हे जे मी तुम्हाला सांगतो ना, आत्ताची जी परिस्थिती आत्ता आहे ना, नुसतीच महाराष्ट्राची देशाची आहे, जगाची असेल, ह्याला बर्ड आय व्ह्यू घेणं गरजेचं आहे आता. ज्या बॅड न्यूज आहेत किंवा काही हे झालंय त्या परत परत लोकांना दाखवला जाणार आणि ते बघितलं. हाच एक सायकोलॉजिकल भाग झाला. लोकांना कुठच्याही चित्रपटातला विलन जास्ती आवडतो. हो तेच. पण ते पूर्वापार आहे त्या सगळ्या गोष्टी, म्हणून कोणी विलन बनायला जात नाही ना. म्हणूनच आपण सिनेमात दाखवतो विलन, म्हणजे तो त्या सगळ्या गोष्टी असतात, तुम्ही एन्जॉय करता, ते सगळं ठीक आहे. आता ते काय गळ्यात काय सोन्याच्या चेन बिन घालून फिरत असतात वगैरे, ह्याच्यात काय त्यांना आनंद मिळतो मला माहित नाही. अरे हे बाईने करायची गोष्ट आहे, तू काय करतोय? म्हणून तिला लक्ष्मी म्हणतो ना आपण. तू कोण? लक्ष्मी आहे. आणि 10 केक पण कापणार. काय काय कुठेतरी वाटतं तुम्हाला की कलाकार असल्यामुळे आपण या गोष्टीला सेन्सिटिव्ह बनत जातो? नाही, नुसतं तेवढं नाहीये. तुमच्या घरी काय संस्कार होतात त्याच्यावरती पण अवलंबून आहे. ओके. तुमचा प्रत्येक माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही लहानपणापासून तुमच्या घरच्यांनी कसा बघितलं ना, कसं वेलकम केलं, कसं त्यांना ट्रीट केलं, कसं त्यांच्याशी वागले आहेत, मला असं वाटतं ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. म्हणजे आजही माझ्या घरी जे गाडी चालवतात, कळलं का, त्यांना माझी मुलं काका म्हणून हाक मारतात. कारण ते माझ्या घराचे सदस्य आहेत. ते तुम्ही त्यांना कसं, लहान मुलांना कसं वाढवताय, त्यांनी त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा, तसं आम्ही तसेच वाढलो. तुम्ही ह्याच्याहून मोठ्या गोतावळ्यात वाढलात ना, म्हणजे खूप भावंड आणि खूप सगळेजण रोज येणं जाणं, जॉईंट फॅमिली सारखंच ऑलमोस्ट. ॲक्च्युली जॉईंट फॅमिली म्हणजे घर जॉईंट फॅमिली होती, पण घरं वेगळी होती. बरोबर. सगळे सण बीण सगळं एकत्रच व्हायचं, सगळ्याच गोष्टी.
माझं लग्नही मातोश्रीवरतीच झालं. तर त्याच्यामुळे ती गोष्ट फार छान असते. गोतावळा असणे ते तुम्ही म्हणजे कारण आता ते नाही, आमच्या पिढीने तर खूप कमी बघितलं. म्हणजे मी अगदी पहिली 10-15 वर्ष 10-12 वर्ष जेमतेम काका मामा आणि हे सगळं दर सणाला एकत्र आता येणं. आमच्याकडे नवरात्राच्या वेळेला तर म्हणजे आता आम्ही तर एकत्रच घरात असायचो. म्हणजे मी बिंदुमाधव, जयदेव, उद्धव, मी, माझी बहीण, आम्ही तर असायचो. पण त्याच्या व्यतिरिक्त आमचे आते भाऊ, आते बहिणी, मामे भाऊ, मावस भाऊ सगळे एकत्रच असायचे. आणि त्यांचाही प्रभाव होत असेल एकमेकांचा. म्हणजे आपण एका घरात एका भावाबरोबर आता जे न्यूक्लिअर फॅमिली किंवा एक फार फार तर 2 मुलं हेच एकमेकांना बघत राहतात. त्याचं काय मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कदाचित ती तुमच्या आपापल्या नजरेवरती पण अवलंबून असतात बरोबर. की तुम्ही काय हेरताय. बरोबर. मी जर समजा एखादी गोष्ट त्याच्याकडनं हेरली तर बाजूचा तो हेरेलच असं काही नाही. बरोबर. आता उदाहरणार्थ मला माझ्या नशिबाने काही मेमरी म्हणू आपण, मला एकदा एखादी गोष्ट घडलेली असेल किंवा एकदा एखादं वाक्य ऐकलं असेल तर माझ्या परमनंट आतमध्ये जातं. म्हणजे उदाहरणार्थ मी एकदाच मी एक व्यंगचित्र करताना बाळासाहेबांनी असं माझ्यासमोर एक लक्ष्मणचं चित्र व्यंगचित्र आणलं, आर के लक्ष्मण, आणि मला सांगितलं बघ हे कॉम्पोजिशन बघ, त्याचं पर्स्पेक्टिव्ह बघ, लक्ष्मणचं कधी कॅरिकेचरिंग घेऊ नको, त्याला कॅरिकेचरिंग जमलं नाही कधी चांगलं, पण त्याचं पर्स्पेक्टिव्ह बघ, त्याची लाईन बघ, ड्रॉइंग बघ, त्याचं मांडणी बघ किंवा काय वगैरे. तर ते मला सांगत होते, मी कॉलेजमध्ये होतो तर. काय आहे ना, मी तुला सांगतो ह्यातला ना लक्ष्मणचा इफेक्ट घे, त्याचे डिफेक्ट घेऊ नको. आता त्यातला इफेक्ट काय हेही मला कळलं, त्यातले डिफेक्ट कायही मला कळलं, काय नाही करायचं हे कळलं. एकदाच बोललेत ना, वारंवार नाही बोललेत. बरोबर. तुमचे भरपूर सारे म्हणजे ते दिसतं आम्हाला की तुमचे मित्र परिवार खूप स्ट्रॉंग आहे, म्हणजे फ्रेंड सर्कल खूप चांगलं आहे, आणि त्यातले मोस्टली जे फ्रेंड सर्कल आहे ते कलाकार पण आहेत. तर कलाकार मित्र आणि म्हणजे आसपास असणं किती गरजेचं आहे. खूप खूप. आणि त्याचा काय फरक पडतो दृष्टिकोनामध्ये? काय ते पण खूप लोकांमध्ये जगत असतात ना, त्यांचाही एक ऑडियन्स असतो, त्याही लोकांमध्ये त्यांचे एक स्वतःचे अनुभव असतात. तर प्रत्येक माणूस तुम्हालाच वाचायला मिळेल असं नसतं ना, दुसऱ्याने पण माणूस वाचलेला असतो, तो पण तुम्हाला कळायला लागतो. सो तुम्हाला माणसांमध्ये वेगवेगळे अँगल्स तुम्हाला कळायला लागतात. समोरचा माणूस कसा विचार करू शकतो, थॉट प्रोसेस समजते, प्रोसेस समजते, किंवा त्यांच्याकडे असलेला ह्युमर समजतो आपल्याला, किंवा काही अशा काही गोष्टी असतात. आता माझंही काही ठराविक प्रकारचं वाचन आहे, पण मी माझं वाचन हे मला समजेल उमजेल आणि मी त्यातनं बोध घेऊन काहीतरी मी समोर मांडू शकेन या अंगाने असतं. दिसलं पुस्तक की वाच असा मी नाही आहे, पुस्तकी किडा नाही आहे. हां, म्हणजे सखाराम घटनेमध्ये मी बोलला जात नाही, कळलं का. काही ऑटोबायोग्राफीज असतील, दृष्टिकोन समजतो तुम्हाला. हो, काळ समजून घेतो आपण, इतिहास समजून घेतो, या गोष्टीमध्ये मला रस आहे, ती गोष्ट मी वाचत असतो. या देशामध्ये ना महाराष्ट्र सोडून किंवा मराठी माणूस सोडून या देशात जेवढी लोक राहतात ना, कोणी या देशावर राज्य नाही केलं. राज्य फक्त मराठी माणसाने केलंय, नाही तर बाहेरच्या लोकांनी केलंय. खरं आहे, इंटरेस्टिंग पॉइंट आहे. इतकी मोठी परंपरा असलेलं हे मराठा आपलं साम्राज्य आपल्याच लोकांना समजत नसेल तर मला असं वाटतं कुठेतरी ते समजून सांगायची गरज आहे. सर, मगाशी आपण एक बोलताना ना तुम्ही जॉईंट फॅमिली आणि संगोपन आणि लहान मुलांना काय केलं पाहिजे आहेत, तर मी एकदा असाच वॉक्सपॉप घ्यायचो रस्त्यावरती आणि मी लोकांना विचारलं की लहानपणी मुलांना वाढवताना लहान मुलांना मारलं पाहिजे का? तुमचं काय मत आहे? मारलं पाहिजे का? लहान मुलांना मारलं पाहिजे का? नाही, किती लहान लहान आहेत ते, आपण किती लहान म्हणजे तू स्वतःचे ट्रॉमा बाहेर काढा. लहान म्हणजे किती लहान? म्हणजे पहिली दुसरीतला मुलगे जे रडतंय कंटिन्युअसली. नाही नाही, याच्याला मारायचं राईट. नाही नाही, आम्ही मारून मोठे झालो. तेच. मला विचारतो तुम्ही तुमच्या मुलांना कधी मारलेत का? नाही नाही, कधीच नाही.
म्हणजे तुमच्या मुलाबद्दल तर माहिती आहे की तो निवडणुकीला उभा राहतोय अमित आणि असं, पण घरी काही असं ठरवलं होतं ह्यांनी काय करावं का तुमची पूर्ण मुभा होती की तुम्ही तुमच्या नाही पद्धतीने? आम्ही काय करावं असं कधी आमच्या आई वडिलांनी आम्हाला कधी बाळासाहेब असेल, मा असेल, वडील असतील, आई असेल, कोणी कधी विचारलं नाही. माझ्या घरच्यांनी चौघांनी मिळून मला फक्त एकदाच एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे 10वीला, की फक्त पास हो. एवढी एकच गोष्ट सांगितली होती, तेवढी मला आठवते. बाकी काय कर आणि पुढे कसं, आपल्या घरच्यांच्या खूप किमान अपेक्षा असतात आपल्याकडे. फक्त पास हो, बाकी त्यांचं काही म्हणणं नव्हतं. आणि माझं एकूणच शैक्षणिक दर्जा सगळा पाहता, अभ्यासामधला रस आणि सगळ्याच गोष्टी पाहता, त्यांचं फक्त तेवढीच एक माफक अपेक्षा होती की बाबा पास हो. सर आणि एक मला विचारायचं आहे, आम्ही दोघं कॅट पर्सन आहोत, तुम्ही डॉग पर्सन आहात ऑफकोर्स. काय आहे मांजरींबद्दल, तुम्हाला मांजर का नाही तुमच्याकडे? नाही, मला मांजरी आवडतात, नाही अशातला पण नाही, पण मला मांजरींचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे आता मी नावं नाही घेत, असे हिंदी मराठीमध्ये खूप कलाकार होऊन गेले. मांजरींकडे एक फक्त एक्सप्रेशन असतं, एक सिंगल एक्सप्रेशन असतं, रिजेक्शन. हा नाही म्हणजे ते कसं आहे की अगं इकडे ये ग, कुठे झालीस तू, एक सिंगल एक्सप्रेशन असतं तिच्याकडे, मांजरीकडे, बरं का. आणि दुसरी एक्सप्रेशन असतात ती म्हणजे ते पायाला घासून जाणे, कळलं का, फिजिकली भूक लागली. एक्सप्रेस करतात. हा, तेवढंच. पण फेशियल एक्सप्रेशन तिच्याकडे एकच असतं. कुत्र्यांमध्ये तसं नसतं, कुत्र्यांमध्ये वेगवेगळे तुम्हाला असतात. हा. कुत्र्यामधलं काय तुम्हाला आवडतं सर्वात जास्त? कुत्रा, पण ह्याच्यातलं काय? कुत्र्यामधलं काय सांगू तुम्हाला? हे त्याच्या स्वभावात सॉरी, हा चालेल चालेल चालेल. Yes, हो हो, मग हा नाही प्रश्न नाही विचारत. हो हो, बंद होतं तिथे रजिस्टर. नाही तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला जर संध्याकाळी कंटिन्यू करायचं असेल तर नाही आपण नाही नाही continue प्रश्न नाही विचारत आम्ही. हे संपवतो, शूटिंग संपवतो, शेवटचं एक बोलून. last. नाही काही नाही. बहुतेक तरी आज आम्हाला आम्ही बहुतेक खूप अख्खा चुकीच्या दिवसच वेळेस लागेल आलोय. तुमच्यावर. तुमच्याबरोबर गप्पा चालू राहतील असं लक्षात आलं की खरंच अपॉलिटिकल म्हणजे जे आहे ते आपण तुमच्याबरोबर साधू शकतो असं भाग लक्षात 2 आलं. करावा लागेल आम्हाला. भाग 2 करावा लागेल. तो पुढच्या सीझनचा पहिला आपण एपिसोड म्हणून करू. थँक्यू हे केल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि खरंच आम्हालाही आवडेल की जे मराठी चित्रपटाला तुम्हाला जिथे पोचवायचं आहे तिथे जाताना बघायला, आणि आम्हाला त्याचा भाग पोचवायचा म्हणजे माझ्या एकट्याचा तो विषय नाहीये. बरोबर. मला असं वाटतं सगळ्यांचा हा कलेक्टिव्ह एफर्ट असला पाहिजे. हो. हा काय माझा एकट्याचा असून चालणार नाही येतो. हो, कळलं नाही, का? आम्ही पण म्हणजे या क्षेत्रामध्ये असलेल्या प्रत्येकाने मला असं वाटतं की आपला मराठीचा दर्जा, ज्या मराठी चित्रपटांना बघण्यासाठी हिंदीचे लोक ज्या वेळेला चित्रपट बघायचे, मला असं वाटतं तिथे आपण नेणं चित्रपट आपलं कर्तव्य आहे, काम आहे. या दृष्टिकोनातच केलं पाहिजे. सगळ्यांचा मला असं वाटतं एकत्र एफर्ट असणं गरजेचं आहे. चालेल, थँक्यू सो मच सर. धन्यवाद. आपण नक्की भाग 2 रिलीज करूया. परत नक्की भेटू आपण, Yes, जरूर भेटू.